आपके परमात्मा शेखर भाई आणि मला पत्र
श्रीपाद भाई गायकवाड यांच्याकडून हे 100 रुपयाचं पारितोषिक आलंय मंडळाच्या वतीने
जुगाड़ तो त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे बघा या ठिकाणी या गावचे ज्येष्ठ मान्यवर पुनाजी घरी या ठिकाणी आले, त्यांना विनंती करतो की ह्या माझ्या बाजूच्या खुर्चीवर त्यांनी येऊन बसावं. त्याचप्रमाणे आमच्या वडिलांचे मित्र सन्माननीय बाळा गायकवाड, माझ्या वडिलांनी सांगितले की एका खरे असत सोडून बाजू बसव, गायकवाड काकांना वय यावा. मुलाने सांगितलं की झंगाट होणार नाही, पण ही जागा कशी या ही झंगाट होणार. मनापासून बसलो झंगाट करतोय ठरवून दिलं जातो आज, पण काय बुवा खरोखर खरोखर माणूस सुंदर एकदम म्हणजे प्रेमळ माणूस आहे. वाटेल खरी जरी भेटलो तरी गाडी पुढे घेऊन जाणार नाही. त्याच्याने माझे घरचे संबंध जसे संदीप प्रभूंचे तसे त्याचे माझे प्रेमळ माणूस. आता भजन म्हटल्यानंतर भांड्याक भांडा या आपटणार का आपटलं नाही तर हा. आणि त्या बुवांक बोलून सगळ्यात पहिलेकडे बसवला ते बॅटरी मारीत माझ्या तोंडावर बुवा यांना बरोबर मागलं आणि पहिले आपल्याकडे बसवला. असो असो ज्येष्ठ माणूस एक एक वागणार हो बुवा बरोबर की ना. या गायकवाड वाडीने बघा दोन तीन वर्षापूर्वी आमच्या दोन बुवांना संधी दिलेली होती, पण पावसामुळे ती संधी गेली. उसळ भाव खालो आणि घरा केला. पण आज बघा यंदा पण तसा वातावरण होता आणि गेल्या वर्षी पण तसा वातावरण होता. गेल्या वर्षी जी बारीक वजागिरी पौर्णिमा केली गेली, पण आज हे दोन भजनी कलावंत आज आपल्यात नाहीत, पण त्यांची इच्छा होती की आजच बारी होग होईल. त्यांची तो पाऊस लावलाय आणि आजची बारी बुवा घडली. हा बाकी भारी दिसतं रे वाटत म्हणजे तिळ बिळ म्हणजे काय भजन बिजन करून लगे. अरे काय तो बोला मा नुसतं ह्याच्या माटी लागलेलो आकाश वा हे दिवस खारो नाही का भारी होतो. पण बुवा जेव्हा आपले फोटो जेव्हा ह्या बॅनरवर येले ना तेव्हा एका माणसाने फोन केला ओ म्हणाल तुझा फोटो चांगला येत नाही. नोटेशनसाठी संदेश राणे यांच्याकडून 200 रुपये सुंदर नोटेशन म्हणा म्हणा त्याकरता गणपतीचा नोटेशन लय आवडतं त्या वळणातच माका भेटलो बुवा होऊकच हवा. संदेश राणे आपलो नक्की म्हणणार भावा तुझ्यासाठी 100% हे 200 रुपयाचं पारदर्शक मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. असो पुढे गजराच्या माध्यमातून रुपावळीच्या माध्यमातून मनोरंजन तर होणारच. काय बुवा लिव तू आज मी त्याला देईन तू माझं पाठवा. आणि खरं म्हणजे काय माझी आजची ही भारी जवळपास बापराडे गावात पंचक्रोशीत पोचवणार एक माणूस होय हा. तो आता हिरो काय माका माहित नाही. या गावचं सफाई कामगार सप्पा त्यानं अशी काय रेकॉर्डिंग केला त्या प्रज्वलने माका पाठवला. माका वाटतं गोंड्याची लोकेची मंदती अशी झालेली नाही. सप्पा सावीची आहेत का ते सफाई कामगार 500 घेतला ठीक आहे आम्ही जाताना 100-100 देऊन जा. त्यांचे पण मनपूर्वक आभार व्यक्त करतो. दीनानाथ गायकवाड आणि बाळा साळुंगे यांच्या स्मरणार्थ पुनाजी गाडी यांच्याकडून हे 100 रुपयाचं बहुमूल्य पारदर्शकालय मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बुवाने सुद्धा सुंदर नोटेशन सुंदर भजन या ठिकाणी सादर केलं. पण बुवा आमचे कदम बुवा सांगायचे की ब्रह्मनाथ भजन उभं होतो. हा काय असता अकडनं फ्रेंच टावलं ना अकडनं शिवाजी तुका ओळखूचो खायच्या बाजू ठीक हा. भजनाची सुरुवात करूया बुवा एवढा बुवा पुरेसा. आता बघा कसं पेट्रोल उठतो त्याचप्रमाणे बघा आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक वेळोवेळी भजनाच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करणारे. आणि आत्ताच बघा तुमच्या गावामध्ये स्वच्छता जनजागृती झाली बुवा. त्या स्वच्छता जनजागृतीमध्ये आमचा मोलाचा साथ संगत करणारे आमचे परम मित्र प्रसाद नाईक धुरे या ठिकाणी आले आहेत. मी माझ्या मंडळाच्या वतीने प्रसाद नाईक धुरेचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जरा पेटीचा आवाज वाढव थोडं गरम झालं मोबाईल.
काय निवलं ना, राणे लोकांशी पंगा घ्याल, बाप जन्म घ्यावा लागेल. पण कोणतरी चम्या राणे यांच्याकडून हे 50 रुपयाचं पारदर्शक आलंय. मंडळाचे वगैरे स्वीकारतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आता ह्यो कोण हा याच्याशी आमचा काय घेणार घेणार, कारण पैसे मिळाले ना. बस पाठवित राहू, मी वाचित राहते. पण काय मंडळी तुम्हाला सांगतो, 8-15 वर्ष 20 दिवसापूर्वी एक गोष्ट घडली आहे. एका जित्या मायाचा पहिल्याच वर्षी करून टाकला मी, माहितीये ना. तेव्हा असं काय करू नको, जेणेकरून आमची दोघांची वाट लागेल. पैसे देणार देऊन जाता बरोबर बाबा. आम्ही
आमचे मित्र म्हणतो मी बाबा सुभाष शिर्के कार्यपटन केलवली यांच हे बहुमानाचे 100 रुपयाचा परदेशी आलाय मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. कैलासवासी विजय नारायण गाडी बुवा कैलासवासी प्रकाशवर बुवा आवडला कैलासवासी कैलासवासी दीनानाथ गायकवाड यांच्या स्मरणार्थ अभिषेक प्रसाद नाही ढोले पकवाज वादक आमच्या परममित्र बापांडे गावावरील एक झलक गजल स्वच्छतेवर सादर करून दाखवा. ठीक आहे त्यांची परमेश्वर नक्की मी म्हणून दाखवणार. तुम्ही सगळे थांबा कारण माका अभिमान आज गायकवाड वाडीन मला आम्हाला या ठिकाणी भजनाची संधी दिली. पण बोवा आज तुमका तुमच्या सगळ्यांच्या सुद्धा शिरपेचा मानाचा तोरून रोवलं जाणारा कारण या बापडे गावात महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकारकडून ग्राम स्वच्छता अभियानांतर्गत प्रथम क्रमांक आल्याबद्दल 40 लाख रुपयाचा बक्षीस या ठिकाणी मिळणार आहे. एकदा तुम्ही सर्वांनी तुमचं स्वतःचं स्वागत करून घ्या. आणि तो गजर बुवा या ठिकाणी मला म्हणण्याची संधी या गावामध्ये दिली. तू खरं होत तू डबल करण्यात गुंग तुका टाइम नाही एखादा गाणं म्हणून या गायकवाड वाडीत त्याने म्हणून गेलं असतस ना तर तुझा तुकाच समाधान वाटला असता. माका कुठं तू माहिती येऊन गजर म्हणतो लागलो म्हणजे बघ तू काय असतो काय पैसे विचार आणि माका किती मतलब संदेशा कधी विचार तो सांगा तुमका पैसे किती तुकाला ज्ञान त्या सांगला बोवा कंडी बसला हा 5-50 भोसकोणीशिवाय रवत नाही तो तुमच्याकडनं 100 रुपयाचे मंडळाचे वतीने स्वीकारतो. त्या ठिकाणी भजनाला सुरुवात होतो त्याचप्रमाणे चिठ्ठी फक्त कोणी दिला ना पैसे काही दिसत नाही ठीक आहे असो दे पुन्हा एकदा बघा नारे लोकांची पांगा घ्यायचा नाही. बापांचा बाप चमेराने यांच्याकडून 50 रुपये आलेले आहेत. बघा म्हणजे नाक खुळणी गणपती कुळ असतो नाही पण हल्ली कसं झाला ते तो माझ्याकडे दुर्लक्ष झालेलो पहिला ब्रॅकेट मध्ये घुसलो असा त्या काय ब्रॅकेट आता त्याचं त्या कसं माहिती शंकर म्हणून ना ठीक स्वप्नेला फोन करून झालं थांबा विचारते शंकर काही बारी आता तुका नसली तर तकडे पाठवता येत ना सगळं ह्याच्यावरच अवलंबून आमचा ठीक आहे. भजनाची सुरुवात करूया पुन्हा रुपावळीच्या माध्यमातून तुमचं मनोरंजन जबरदस्त करणार. आता ते काय एवढं पुष्कळ झालं बरोबर गजल साहेब तुमचे पण मनापासून धन्यवाद. त्यांनी मला दुकानाला सांगला नव्हता त्या दिवशी मी भजना केली आणि बरोबर जिजींच्या 12-13 दिवशी मला पण या ठिकाणी बोवा बोलवलेला होता पण तो स्वच्छते होतो गजर साखर करूचा होतो आणि मी इकडे यायच्या आधी तुमचा भजन चालू होता. तुमचा भजन संपत्तीची वाट बघितली तेवढा संधी बोलले आता म्हटलं ह्या सगळ्या आठवण मी कधी जाणार. माझी पण खूप इच्छा होती की जिजीसाठी एखादा या गाणं किंवा त्याच्या कार्यदिवशी भजन करूची संधी माका मिळाली तर खरोखर जिजीने ती आता उपलब्ध करून दिला नाही
ओंकार स्वरूप परमेशा Yeah.
Thank you.
I'm